एसबीएस किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत। आज एसबीएस किचनमध्ये बनणार आहे चटपटीत चमचमीत अगदी पावभाजीच्या स्टॉलवरती मिळतो तसाच मसाला पाव। तर कोणताही पदार्थ असू दे, हा कोणताही पदार्थ बनवण्यासाठी महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे मसाला, आणि त्याबरोबरच हा पदार्थ बनवण्याची पद्धतही वेगवेगळी असते। तर आज एसबीएस किचनमध्ये दुर्गा स्पेशल पावभाजी आणि तवा पुलाव या आमच्या स्टॉलवरती जसा मसाला पाव बनवला जातो अगदी त्याच चवीचा आणि त्याच पद्धतीने आज आपण मसाला पाव बनवणार आहोत। तर या आधीच्या पावभाजीच्या व्हिडिओमध्ये मी आमच्या स्टॉलबद्दल माहिती सांगितली आणि आमची या व्हिडिओमध्ये आमची खरी ओळख सांगितलेली आहे। तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा हा व्हिडिओ नक्की पहा आणि आमच्या स्टॉलबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल। तर दुर्गा स्पेशल पावभाजी आणि तवा पुलाव हा आमचा स्टॉल सिंहगड रोड पुणे येथे आहे। तर तुम्ही नक्की भेट द्या आणि हा मसाला पावचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजेच मी अपलोड केलेल्या माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीज पाहू शकाल। चला तर मग सुरुवात करूया मसाला पाव बनवायला। तर मसाला पावचं स्टफिंग आज आपण बनवणार आहोत। तर हे स्टफिंग आपल्याला तव्यावरतीच बनवायचं आहे, म्हणजेच मसाला पावचा मसाला आपण तव्यावरती बनवणार आहोत। तर हा स्टॉलवरती सुद्धा तव्यावरती बनवला जातो। तर मी इथे घरात सुद्धा मी स्टॉलवरती बनवतात तसाच तव्यावरती बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी मी तेल घातलेलं आहे 1 पळी म्हणजेच 1 टेबलस्पून आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि बारीक चिरलेला कांदा 1 वाटी घालायचा आहे आणि 1 वाटी आपल्याला इथे बारीक चिरलेली शिमला मिरची लागणार आहे। हे दोन्ही सुद्धा आपण एकत्र घातलेलं आहे कारण हे दोन्ही आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आधी। तर हे पटकन फ्राय व्हावं, पटकन मऊ व्हावं म्हणून आपण इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे। तर पूर्ण मसाला पावच्या चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे आणि हे छान असं प्रेस करत करत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। शिमला मिरची आणि कांदा छान मऊ होईपर्यंत परतायचे आहे आणि चांगली मऊ झाली की या शिमला मिरचीचा आणि कांद्याचा रंग चेंज होतो। तर तुम्ही बघू शकता रंग थोडासा चेंज झालेला आहे शिमला मिरची आणि कांद्याचा। तर मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हा शिमला मिरची आणि कांदा परतून घ्यायचा आहे। तर कांदा आणि शिमला मिरची परतून झाली। आता आपण यामध्ये बटर घातलेलं आहे 1 चमचा आणि या बटरमध्ये आपल्याला 1 ते 1.5 लसूण पेस्ट 1 ते 1.5 चमचा लसूण पेस्ट घालायची आहे, आलं लसूण पेस्ट, आणि याला सुद्धा छान परतून घ्यायचं आहे। तर आलं लसूण पेस्ट बटरमध्ये छान परतून घ्यायची आहे आपल्याला। तर आलं लसूण पेस्ट घातल्याच्या नंतर ही तव्याला चिटकू शकते म्हणून आपण यामध्ये हे पटकन मिक्स करून घेणार आहोत आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे आलं लसूण पेस्ट आणि कांदा शिमला मिरची परतून घेणार आहोत। तर यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट ही तव्याला पटकन लागते म्हणून आपण पटकन यामध्ये टोमॅटो घातलेला आहे। तर टोमॅटो घातल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला हे असं छान प्रेस करत करत परतून घ्यायचं आहे। तव्यावरती उलथाण्याने दाबत या टोमॅटोला आपण या परतून घेणार आहोत आणि ही आलं लसूण पेस्ट आणि ही तव्याला लागलेली आहे म्हणून यामध्ये मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे। तव्याला लागली आहे पण करपलेली नाही आहे, करपू द्यायची नाही आहे। तर यासाठी आपण 2 चमचे इथे पाणी घातलेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपण आता हे आलं लसूण पेस्ट आणि हे जे सगळं साहित्य आहे ते आपण परतून घेणार आहोत। तर हे साहित्य छान परतलं म्हणजे पाणी घातल्यामुळे हे छान परतलं जातं आणि याला थोडंसं ग्रेव्हीदार असं टेक्स्चर येतं। त्यामुळे आपली आलं लसूण पेस्टसुद्धा करपत नाही आणि हे छान शिजलं जातं। आमच्या स्टॉलवरती सुद्धा असाच हा मसाला पाव बनवला जातो आणि कस्टमरच्या डिमांडनुसार सुद्धा आम्ही हा मसाला पाव बनवून देतो। कोणाला चीज मसाला पावसुद्धा हवा असतो, कोणाला यामधल्याच कोणते इन्ग्रेडियंट्स कमी किंवा जास्त हवे असतात किंवा जसं कस्टमरला हवं आहे तसं कस्टमर सांगतात आणि आम्ही असं बनवून देतो। तर इथे आपण मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा पावभाजीचा मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे। तरी हे मसाले घालून आपण छान परतून घेऊया आणि यावरती आपण गरम मसाला घालणार आहोत, शाही बिर्याणी मसाला जो पुलावसाठी आम्ही वापरतो। तर तो मसाला मी इथे घातलेला आहे
तर या मसाल्यामुळे खूप मस्त अशी चव येते आणि खूपच छान लागतो हा मसाला पाव. तुम्ही बघू शकता मसाले घातलेले आहेत. आता तव्याला हा मसाला चिकटत आहे, त्यामुळे आपण इथे थोडंसं पाणी घालणार आहोत. तर साधारणतः 2 ते 3 चमचे मी इथे पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून हा मसाला छान आपण शिजवून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय अगदी लपतपीत असा टेक्स्चर आलेला आहे आपल्या या मसाल्यासाठी. तर हा मसाला आपण काढून घेऊया. मसाला आपला तयार आहे. कोथिंबीर तुम्ही इथे सुद्धा घालू शकता किंवा डायरेक्ट पावावरती सुद्धा घालू शकता. तर इथे कोथिंबीर घातल्यामुळे काळी पडते, त्यामुळे मी इथे घातली नाही आहे तव्यावरती. तर आता आपण हा मसाला जो आहे तव्याचा तो पावाला पुसून घेऊया. तर आता ह्या पावावरती आपण हे स्टफिंग भरणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय स्टफिंग तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तुम्ही भरू शकता. तर इथे मी मीडियम असं स्टफिंग भरलेलं आहे. याच्यावरती तुम्ही हव्या त्या जिन्नस घालू शकता, म्हणजेच कांदा घालू शकता किंवा कोथिंबीर, लिंबू किंवा तुम्हाला जर चीज घालायचं असेल तर चीजसुद्धा तुम्ही किसून यावरती घालू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे सिंपल असा मसाला पाव बनवून तयार झाला आहे. तर या मसाला पावला आपण भाजून घेऊया बटरमध्ये. तर बटर घालायला अजिबात कंजूसी करायची नाही आहे. तर बटर मी घातलेला आहे 1 चमचा आणि यावरती थोडीशी मिरची पावडर आणि थोडासा पावभाजीचा मसाला भुरभुरला आहे आणि यावरती कोथिंबीर भुरभुरायची आहे. तर या मसाल्यावरती आपण हा मसाला पाव भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि तोंडाला पाणी सुटत आहे. खूपच मस्त झालेला आहे हा मसाला पाव. तर असा आपल्याला हा मसाला पाव भाजून घ्यायचा आहे तव्यावरती. छान एक साईड आपण आधी कुरकुरीत करून घेणार आहोत, कडक करून घेणार आहोत. लो फ्लेमवरती आपण हा मसाला पाव भाजून घेणार आहोत. खूपच छान होतो असा या पद्धतीने कुरकुरीत केलेला हा मसाला पाव. तर तुम्ही बघू शकता या साईडने हा कुरकुरीत झालेला आहे आणि आता दुसरी साईडसुद्धा आपण कुरकुरीत व्हायला ठेवून दिलेली आहे. तर वरतून आपण थोडंसं बटर लावूया. तर बटर हे तव्यावरती आपण मसाला पाव भाजत असताना बटरमध्ये जे पाणी असतं तर ते पाणी उडून जातं आणि थोडंसं ड्राय होतं, म्हणून आपण वरतून सुद्धा बटर लावलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला हा मसाला पाव दोन्ही बाजूंनी छान कडक कुरकुरीत असा मसाला पाव बनवून तयार झाला आहे. आता आपण हा सर्व करूया. तर खूपच मस्त अप्रतिम असा हा मसाला पाव बनवून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता याचं स्टफिंगसुद्धा खूपच छान झालेलं आहे. खूपच मस्त या मसाला पावला चव आलेली आहे. तर खूपच मस्त हा मसाला पाव बनतो असा या पद्धतीने बनवलेला. चमचमीत पावभाजीच्या स्टॉलवरती जसा मिळतो अगदी तसाच मसाला पाव आज आपण इथे बनवलेला आहे. तर हा मसाला पाव दुर्गा स्पेशल पावभाजी आणि स्पेशल तवा पुलाव या आमच्या स्टॉलवरती जसा बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने आणि त्याच चवीचा हा मसाला पाव बनलेला आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. अगदी थोडासा फरक होईल, म्हणजेच मसाल्यांमध्ये फरक होईल, पण हरकत नाही. जेमतेम हा मसाला पाव तुमचा घरी याच पद्धतीने ह्याच चवीचा बनणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत